ए दरवाजा का बंद केला रे? हो साहेब, साहेब वाचव, आम्हाला मारू टाकतील ते लोक. साहेब काहीतरी मदत करा आमची साहेब. बघून घ्या. थांबा जरा बघतात ते. अरे सकाराम, जमाव खूप मोठा आहे रे. हो, तो जमाव मोठा आहे. आम्ही दोघं काय वाचवणार तुम्हाला? साहेब काही करा, आमचा जीव वाचवा. हो बघतो मी फोर्स आणखीन बोलवण्याचा प्रयत्न करतो. थांबा. हॅलो सचिन खासे साहेब. हे इमर्जन्सी आहे, तर तुम्ही टीम पाठवू शकता का? अरे काय सखाराम, का डोक्याला शॉट देतोय? हा ठेव फोन. हा साहेब. साहेब बिझी आहेत. मी बघतो तरी. थांबा. तोरसे साहेब, कुठे आहेत तुम्ही? साहेबांनी सांगितलेल्या हप्त्याची वसुली करायला आलोय. ठेव फोन. हा साहेब. ओ बघा ना. आम्ही तरी काय करणार आता? तुम्हीच सांगा बाबा. हिंदू द्वेषींना निवडण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा.